नमस्कार, माझं नाव श्वेता संतोष गायकवाड. मी सायन्स ॲक्टिव्हिटी सेंटर आयसर पुणे येथे सध्या कार्यरत आहे. नुकतंच लॉन्च झालेला आदित्य L1 मोहीम याबद्दल आपल्या सर्वांना जाणून घेण्याची उत्सुकता तर नक्कीच असेल. यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे प्राध्यापक भास बापट यांना. भास सर यांचा आदित्य L1 मोहीममध्ये मोठा सहभाग आहे. या मोहिमेबद्दल अजून माहिती घेण्यासाठी, अजून जाणून घेण्यासाठी आपण आमंत्रित करत आहोत भास सरांना. तर नमस्कार सर. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला आदित्य L1 मोहीम याच्या प्रक्षेपणाबद्दल आणि या प्रकल्पाबद्दल तुमचं मी अभिनंदन करते. तर पृथ्वीवर जीवन आहे हे सूर्यामुळे आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर सर्वप्रथम सूर्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला सांगाल का? तर सूर्य हा एक असा आपल्याला अवकाशात दिसणारा एक तारा म्हणा किंवा एक वस्तू अशी आहे की जी रोज मावळते आणि रोज उगवते. आणि जसं तू म्हणालीस तसं सूर्यामुळेच याच्या आपल्या पृथ्वीवर जीवसृष्टी आहे. सूर्याकडून आपल्याला उजेड तर मिळतोच, पण त्या उजेडाच्या पलीकडेही बऱ्याच गोष्टी सूर्याकडून आपल्याकडे येत असतात. त्याच्याबद्दल आपण थोडं नंतर बघूया. पण सूर्याच्याबद्दल एक प्रचंड कुतूहल अगदी लहान मुलांपासून मोठ्या लोकांपर्यंत असतं. आणि हे कुतूहल जे आहे ते अनेक वर्ष आहे. पूर्वापार सूर्याबद्दल कुतूहल लोकांना होतं आणि त्यामुळे त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या देशांमध्ये केलेला आहे. आणि गेल्या काही शतकांमध्ये जेव्हा वेगवेगळी वैज्ञानिक उपकरणं जेव्हा वाढीला लागली तेव्हा सूर्याबद्दल अधिकाधिक माहिती मिळणं शक्य झालं. आता तसं बघितलं तर सूर्याबद्दल आपल्याला तो किती लांब आहे किंवा काय त्याचा आकार आहे किंवा सूर्याकडून म्हणजे उजेड जेव्हा पडतो तेव्हा तो कसा म्हणजे कुठल्या स्वरूपात पडतो किंवा सूर्य किती गरम आहे, कारण तो गरम आहे असं आपल्याला इथे बसून सुद्धा जाणवतं, तर खरंच किती गरम आहे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला सूर्याबद्दल माहिती आहेत. याच्यातलं मला असं वाटतं की सगळ्यात जी एक महत्त्वाची बाब जी आहे ती म्हणजे सूर्य हा ऊर्जेचा मोठा स्रोत आहे. आणि त्या ऊर्जेमुळेच आपल्याला किंवा त्या सूर्यात ज्या प्रक्रिया सुरू आहेत ज्यांच्यामुळे ऊर्जा बाहेर पडते त्याचाच एक भाग म्हणून प्रकाश हा आपल्यापर्यंत पोचतो जो आपल्याला सर्वत्र दिसतो तो. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला सूर्याबद्दल माहिती आहेत, माहीत नाही आहेत असं नाही. पण असं आहे ना की तू जसं म्हणालीस मगाशी की जीवसृष्टी आहे ती सूर्यामुळे आहे, पण ती जीवसृष्टी आहे याला आपल्या भोवतीचं वातावरण हेही कारण आहे. आणि ते वातावरणसुद्धा एक प्रकारे आपली ढाल आहे, कारण सूर्यापासून जे जे म्हणून बाहेर पडतं ते सगळं काही आपल्यापर्यंत पोचत नाही. आणि त्यामुळे सूर्यापासून प्रकाश पोचतो पण त्याच्यातून बाहेर पडणारे उदाहरणार्थ एक्सरेज आहेत किंवा बाकीचे काही कण आहेत ते आपल्यापर्यंत नाही पोचत, कारण वातावरण जे आहे ते आपल्याला असं त्याचं सुरक्षित ठेवतं. बरोबर. तर असं म्हणजे असं काही गोष्टी आपल्याला सूर्याबद्दल माहिती आहेत, काही माहीत नाही आहेत. आणि त्या अधिकाधिक माहीत करून घेण्यासाठी आपले बरेच प्रयत्न चालू आहेत. तर हे सूर्याच्या बाहेरपर्यंत किंवा सूर्यापासून आपल्याकडे जो येणारा प्रकाश आहे याबद्दल आहे, पण सूर्याच्या अंतर्गत काय आहे याची थोडीफार माहिती आपल्याला सांगायची. तर आता सूर्याच्या कडून प्रकाश येतो वगैरे हे तर आपण नेहमीच बघतो. सूर्याच्या आत काय आहे याबद्दल सुद्धा बरीच उत्सुकता किंवा बरंच कुतूहल आपल्याला आहे. पण गंमत अशी आहे की हे जे आवरण आहे आपल्या भोवतीचं म्हणजे वातावरणाचं म्हणा किंवा खरं तर त्याहीपेक्षा जास्त म्हणजे पृथ्वीच्या भोवती एक चुंबकीय क्षेत्र आहे. तर या चुंबकीय क्षेत्रामुळे काय होतं की त्याच्यातून सगळ्या ज्या सूर्याकडून बाहेर फेकल्या जाणाऱ्या सगळ्या वस्तू म्हणजे सूर्यामध्ये आता हायड्रोजन आहे हे आपल्याला उदाहरणार्थ माहिती आहे. आणि हे सगळं आपल्याला प्रकाशाचं जे निरीक्षण आपण केलेलं आहे ते मी थोडं नंतर सांगेन की नेमकं त्याचा कसा संबंध आहे ते. पण प्रकाशाच्या निरीक्षणावरूनच आपल्याला हा अंदाज लावता आलेला आहे की सूर्याभोवती किंवा सूर्यामध्ये बहुतांश हायड्रोजन आहे. पण बाकीचे जे त्याच्यातले भारित कण आहेत म्हणजे चार्ज पार्टिकल्स जे आहेत जे सूर्याकडून बाहेर फेकले जातात ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत, कारण त्या चुंबकीय क्षेत्रामुळे ते फक्त 2 ध्रुवांच्या जवळपास जातात. पण तरीही आपल्याला म्हणजे हे कण बाहेर येतात हे माहिती आहे किंवा असा अंदाज त्याच्यापासून
बाहेर पडणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पोचत नसूनही आपल्याला बरेच अंदाज आहेत सूर्याबद्दल, की सूर्यात काय चाललं असेल. आणि गंमत त्यातली म्हणजे कसं म्हणेन की मानवी काय कौशल्याचं म्हण किंवा काही म्हण, की असं आहे की फक्त तो जो उजेड आहे त्या उजेडाचं खूप बारकाईने निरीक्षण केल्यामुळे आपल्याला सूर्याच्या आत काय आहे याचा सुद्धा चांगल्यापैकी अंदाज येतो. उदाहरणार्थ आपण जर सूर्याकडे बघत राहिलो दिवसभर तर त्याच्या उजेडात फरक पडतो हे आपल्याला माहिती आहे. पण त्याचंच आपण आणखीन बारकाव्याने जर त्याचं निरीक्षण केलं आणि असं तुला कदाचित तो हे माहीत असेल न्यूटनचा एक प्रयोग, की एक प्रिझम म्हणजे लोलक जर आपण सूर्यप्रकाश त्याच्यावर पाडला त्याच्यातून रंग वेगवेगळे बाहेर पडतात. तर म्हणजे सूर्याच्या प्रकाशाला जे आहे त्याचं एक रंगपटल आहे त्याचं किंवा स्पेक्ट्रम आहे. आणि त्या रंगपटलामध्ये आपल्याला दिसणारे रंग तर आहेतच, पण त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये काही अतिनील अल्ट्राव्हायोलेट आणि इन्फ्रारेड म्हणजे अवरक्त तर हे या वेव्हलेन्स आहेत किंवा त्या वर्णपटलामध्ये ते रंगही आहेत. आणि आणखीन त्याच्यामध्ये बारकाव्याने जर निरीक्षण केलं तर असं लक्षात येतं की त्याच्यातल्या त्या वर्णपटलामध्ये काही अशा गोष्टी आहेत, म्हणजे एक ज्याला हायड्रोजन अल्फा स्पेक्ट्रम म्हणतात तो भाग त्याच्यामध्ये दिसतो. आणि तो जो प्रकाश आहे तो एक ठराविक त्याची तरंगलांबी आहे. त्याचा जर आपण ते शोधायचा प्रयत्न केला तर असं लक्षात येतं की सूर्याच्या प्रकाशामध्ये ते भरपूर आहे. यावरून असा निष्कर्ष काढला गेला की जो आपल्याला आपण जेव्हा प्रयोगशाळेत प्रयोग करतो तेव्हा हायड्रोजन गॅसमध्ये जर हाच प्रकार करायचा प्रयत्न केला तर त्याच्यातून बाहेर पडणारा प्रकाश आणि हा प्रकाश सारखाच आहे. त्यावरून असा अंदाज लावला गेला की हायड्रोजन आहे. मग शिवाय आणखीन काय माहिती आहे का की भौतिकशास्त्रामध्ये प्रकाशावर चुंबकाचा काय परिणाम होतो किंवा प्रकाशावर इतर विद्युत भाराचा काय प्रभाव पडतो, या सगळ्या गोष्टींचा खूप मोठा म्हणजे विस्तीर्ण त्याचा अभ्यास केला गेलेला आहे. आणि त्या प्रकाशावर काय फरक पडतो विशेषतः चुंबकाचा किंवा चुंबकीय क्षेत्राचा, याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सूर्याच्या प्रकाशामध्ये जे काय थोडेफार असे त्या हायड्रोजन अल्फा लाईनमध्ये हायड्रोजनमधून बाहेर पडणाऱ्या उजेडात जे काय फरक असतात किंवा थोडंफार कमी जास्त होतं किंवा त्याच्यातल्या काही आणखीन जे वैशिष्ट्य त्यातली जी आहेत ती तंतोतंत ह्या चुंबकीय क्षेत्रामध्ये ठेवलेल्या हायड्रोजन गॅसच्या स्पेक्ट्रमसारखं ते आहे. म्हणजे यावरून वेगवेगळे दोन निष्कर्ष निघतात. एक म्हणजे हायड्रोजन आहे हे, आणि दुसरं म्हणजे तिथे चुंबकीय क्षेत्र आहे. बरोबर. असे दोन निष्कर्ष निघतात. आणि हे आपल्याला असं म्हणजे एकदाच सूर्याकडे बघून हे काही कळलेलं नाही. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे त्याच्याकडे बघितलेलं आहे. आणि हे सगळं संशोधन पृथ्वीवरती सगळं इथे बसून आणि प्रकाशाकडे बघून याच्यामध्ये बाकी कशाही काही बघितलेलं नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ आपल्याकडे उदयपूरला एक सोलर ऑब्झर्वेटरी आहे, सौर वेधशाळा आहे. आणि त्याच्यामध्ये ही जे मी म्हटलं हायड्रोजनचं स्पेक्ट्रम, हायड्रोजन अल्फा स्पेक्ट्रम फक्त तेवढंच बघितलं जातं. पण त्याच्यातले सगळे बारकावे शोधले जातात. आणि त्याच्यावरून सूर्याच्या पूर्ण त्या बिंबावर त्याच्यामध्ये चुंबकीय क्षेत्र कसं आहे, तिथे होणाऱ्या प्रक्रिया कमी जास्त कशा होतात, वाढतात, कमी होतात, संपतात, कधी कधी तात्पुरत्या पुन्हा सुरू होतात, हे सगळं त्याच्यातून कळतं. किंवा दुसरं तुला कदाचित असं आठवत असेल की जेव्हा ग्रहण लागतं, विशेषतः जेव्हा खग्रास सूर्यग्रहण लागतं तेव्हा असं कळतं की सगळे जे म्हणजे आपल्याकडे जे खगोलशास्त्रातले जे म्हणजे हौशी किंवा शास्त्रज्ञ किंवा सगळेच लोक हे त्याच्याबद्दल फार उत्सुक असतात की ग्रहणाच्या वेळेस आपल्याला सूर्याकडे काहीतरी बघता येईल. बहुतेक लोकांना असं वाटतं की झाकलेल्या सूर्याकडे काय बघणार, बरोबर. पण गंमत अशी आहे की जेव्हा तो सूर्य झाकला जातो तेव्हा सुदैवाने चंद्राचा आकार असा आहे की थोडीशी एक कड राहते सूर्याभोवतीची, ती आपल्याला दिसत राहते आणि बाकी सगळं झाकलेलं असतं. तेव्हा सूर्याच्या भोवतीचं जे वलय आहे त्या वलयाचं अत्यंत बारकाईने इतर कुठल्याही गोष्टीचा त्याला मध्ये अडसर न येता त्याचं निरीक्षण करता येतं. आणि म्हणून ते सूर्यग्रहणाच्या वेळेस त्याचं निरीक्षण करणं हे वैशिष्ट्यपूर्ण असतं. त्याच्यातून आपल्याला खूप निराळ्या माहिती मिळते. तर एकंदर काय की मुख्यत्वे प्रकाश सूर्याकडून येणारा, पण अत्यंत बारकाईने चतुराईने म्हण किंवा वेगवेगळ्या युक्त्या वापरून म्हण त्याचा अभ्यास केल्यामुळे त्या वलयाबद्दल कळतं, त्याच्या बिंबावर काय आहे ते कळतं, बिंबात काय आहे ते कळतं, मुख्य सूर्याच्या भागात काय आहे ते कळतं. हे सगळं आपल्याला वेगवेगळ्या पैलू त्याचे जे आहेत ते पैलू आपल्याला समजू शकतात.
तर सर या कोरोना बद्दल किंवा या सूर्यावरच्या वलयाबद्दल आपल्याला जर अजून माहिती मिळवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे? बरं. तर नाही, पण सूर्याच्या वलयाबद्दल आणखीन माहिती मिळण्याच्या आधी आपण एक असं हे बघूया की प्रकाशाखेरीज आपण हे सगळं आत्ता मी जे सांगितलं तुम्हाला हे सगळं त्याच्या प्रकाशाबद्दल होतं किंवा सूर्याकडून येणाऱ्या प्रकाशाबद्दल असतं. पण या प्रकाशाच्या व्यतिरिक्त कधी कधी काय होतं, आणि ह्याचा मला वाटतं शोध लागायला वेळ गेला बराच. म्हणजे उदाहरणार्थ सूर्यावर जे हे असे डाग असतात, मी म्हटलं ना काही काही ठिकाणी उजेड येतच नाही, तात्पुरता बंद होतो. तर हा जो प्रकार आहे तो गॅलिलिओनी सुद्धा बघितलेला होता, इतक्या पूर्वीचा आहे. पण मला असं वाटतं त्याच्यानंतरच्या कधीच्या तरी काळामध्ये आणि आणि हे म्हणजे सूर्याचा म्हणजे प्रकाशाचा जो भाग आहे ना तो म्हणजे फक्त युरोपियन लोकांनी बघितला होता असं नाही, इतर ठिकाणच्या लोकांनीही सूर्याच्या प्रकाशाच्या बाबतीत बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास केला जातो. पण एक विलक्षण प्रकार घडतो आणि तो फक्त ध्रुवीय प्रदेशात घडतो. म्हणजे कॅनडाच्या उत्तर भागामध्ये, नॉर्वे, स्वीडन किंवा अंटार्क्टिकामध्ये गेलात तर तिकडे. तर अरोरा नावाचा एक प्रकार कदाचित ऐकून माहीत असेल. हां, तर अरोरा हा जो प्रकार आहे तो म्हणजे काय होतं की आकाशामध्ये असा हिरवा किंवा लाल, बहुतेक वेळा हिरवाच असतो तो, कधी किंचित हिरवट असाच किंवा कधी कधी लाल, असा एकदम आगीचा लोळ उठावा असा आकाशात असा खूप मोठा प्रकाशाचा खूप असा पसरलेला दिसतो. मी बघितलेलं नाही, फोटोज बघितलेले. पण तो जेव्हा तो असा दिसून येतो आणि अनेक वर्ष त्याचा काही म्हणजे अंदाजच नव्हता की असं का होतं एवढं माहीत होतं. मग नंतर हळूहळू असं लक्षात आलं की जेव्हा अशा घटना घडतात, त्या अरोरा जेव्हा घडतात तेव्हा अरोरा जेव्हा दिसतात त्याच सुमारास सूर्यावरचे जे मगाशी म्हटलं ना की सूर्यामध्ये आपण जर सूर्याचं ज्या प्रकाशाचं निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी वाढ झालेली कळते. म्हणजे ते आपल्याला नुसत्या डोळ्याने कळणार नाही, पण ते मुख्यत्वे मगाशी म्हटलं ना की हायड्रोजनचं स्पेक्ट्रम जे आहे, तर ते जे बघितलं तर त्याच्यामध्ये जसं हे अरोरा प्रकार दिसायला लागतात तसे त्याच्यामध्ये पण वाढ होते. मग त्यावरून लोकांनी असं काहीतरी असं एक साधारण काय म्हणायचं अंदाज बांधला किंवा थोडंसं असं त्यांचं असं काहीतरी असं त्यांना वाटलं की बुवा त्याचा आणि याचा काहीतरी संबंध असेल. आणि मग ते ध्रुवांजवळच का होतं, आपल्याकडे विषुववृत्ताजवळ किंवा भारतात किंवा इतर देशांमध्ये का दिसत नाही, फक्त वरच्याच देशांमध्ये का दिसत किंवा पार दक्षिणेकडच्या देशांमध्ये, अर्थात दक्षिणेकडच्या देशांमधलं मला वाटतं तेव्हा कोणी बघितलेलंच नव्हतं. तर मग असा अंदाज लावला गेला की हां, मग तिथे जर हायड्रोजन आहे, सूर्यामध्ये जर हायड्रोजन आहे तर, आणि सूर्य एवढा गरम आहे, तर तो जो हायड्रोजन जो काय आहे तो प्लाझ्मा स्वरूपात असला पाहिजे. आणि त्याच्यातून जे प्रोटॉन्स आहेत, त्या हायड्रोजन प्लाझ्मा म्हणजे काय, प्रोटॉन्स आणि इलेक्ट्रॉन्सचं मिश्रण असतं. तर ते प्रोटॉन्स किंवा इलेक्ट्रॉन्स सूर्यापासून येऊन पृथ्वीच्या अवकाशातून पृथ्वीच्या वातावरणात शिरतात आणि त्यांच्या टकरीमुळे हे प्रकाश असे जे लोळ जे उठतात ते त्याच्यामुळे होत असतील, हे त्याच्यावरून त्यांनी ते ताडलं. आणि गंमत अशी की हे जे सगळे अंदाज आहेत किंवा हे जे सगळे निष्कर्ष आहेत त्या सगळ्याला प्रयोगशाळेमध्ये केले गेलेले हायड्रोजनच्या संदर्भातले जे प्रयोग आहेत ते सगळे उपयोगाला आले. अच्छा, त्याच्यावरून हा अंदाज आपला बांधला गेला की सूर्यावरती हायड्रोजन असण्याची शक्यता आहे किंवा साधारण खात्रीच आहे आता तर खात्रीच आहे. आणि त्याच्याकडून येणाऱ्या कणांचा असा परिणाम होतो. आणि गंमत याच्यानं मगाशी म्हटलं की एक चुंबकीय आवरण पण आहे आणि त्या चुंबकीय आवरणामुळे हे जे कण आहेत ते उत्तर ध्रुवाकडे किंवा दक्षिण ध्रुवाकडे जाणार हे आपल्याला फिजिक्सच्या नियमाने सांगता येतं. का याचं कारण पण असं आहे की पृथ्वीचं पण एक स्वतःचं चुंबकीय क्षेत्र आहे. ते जे क्षेत्र आहे ते जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये ते उत्तर ध्रुवाकडे आणि दक्षिण ध्रुवाकडे असं ते जास्तीत जास्त आहे. त्यामुळे ते कण असे फिरून तिथपर्यंत जातात, आपल्याला काही होत नाही ते. तर जसं पृथ्वीचं एक स्वतःचं चुंबकीय क्षेत्र आहे तसं सूर्याचंही एक चुंबकीय क्षेत्र असणारच. बरोबर आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती. हां, तर आपण पण सूर्याच्या चुंबकीय क्षेत्राकडे वळण्यापूर्वी हे म्हणणं बरोबर आहे की सूर्याचं चुंबकीय क्षेत्र आहे, पण ते आपल्याला कसं कळलं हे याची मात्र गोष्ट जरा रंजकच नाही आहे, नुसती रंजकच नाही आहे, पण त्याच्यामध्ये खरंच तो अंदाज बांधण्यासाठी किती वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागल्या. आणि हे सगळं प्रकाशाचं निरीक्षण करून आहे बरं का.
तर एक झेमान इफेक्ट म्हणून आहे की एक पीटर झेमान म्हणून एक भौतिकशास्त्रज्ञ होता आणि त्याच्या असं लक्षात आलं की कुठल्याही अणूचं जेव्हा त्याच्यातून जेव्हा प्रकाश बाहेर पडतो त्या अणूला जर एखाद्या चुंबकीय क्षेत्रामध्ये ठेवलं तर त्याच्यातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशामध्ये फरक पडतो आणि तोच म्हणजे ते चुंबकीय क्षेत्र किती कमी जास्त करतो त्याप्रमाणे तो फरकही कमी जास्त होतो आणि त्याचा उपयोग म्हणजे ह्या निरीक्षणाचा उपयोग आपल्याला सूर्याबद्दलच्या चुंबकीय क्षेत्र चुंबकीय क्षेत्राच्या बाबतीत ते जाणून घेण्यामध्ये त्याचा खूप उपयोग झालेला आहे. तर साधारण पृथ्वीच्या वातावरणामुळे किंवा या चुंबकीय क्षेत्रामुळे आपली जीवनसृष्टी सुरक्षित आहे हो हो अगदी 100%. कारण हो कारण काय माहिती का की आता कुठलीही जर एवढी गरम वस्तू असेल म्हणजे सूर्याचं तापमान प्रचंड आहे म्हणजे काही अब्ज किंवा काही अब्ज नाही पण निदान अब्ज डिग्रीज आहे आणि बाहेरचा जो म्हणजे त्याचं वलय जे बाहेरचं जे आहे तिथे साधारणपणे 5000-6000 डिग्री एवढं तापमान आहे. पण आत सूर्याच्या पोटात म्हणजे गर्भात सूर्याच्या तिथे मात्र खूप जास्त गरम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे असलेला सगळे जे अणू असतील ते प्लाझ्मा स्वरूपातच असणार. ते आपल्याला जसं हायड्रोजनचा गॅस असतो पृथ्वीवर तसं ते असणार नाही आणि एवढ्या ऊर्जित अवस्थेमध्ये असलेले जे कण असतात त्यांच्यापासून एक्सरेज गॅमा रेज वगैरे हे सगळे बाहेर टाकले जातात आणि हे सगळे जर पृथ्वीवर आले असते तर जीवसृष्टी टिकली नसती. कारण ते आपल्याला फार त्याच्यापासून धोका असतो आणि त्यामुळे तू म्हणतेस ते बरोबर आहे की हे एक सुरक्षा कवच असं आहे वातावरण म्हणजे एकतर वातावरण आणि दुसरं चुंबकीय जे आवरण किंवा क्षेत्र आहे ते. पण आता गंमत बघ म्हणजे हे एक आवरण आहे हे बरोबर आहे आणि त्याच्यामुळे आपली जीवसृष्टी सुरक्षित आहे हेही खरं आहे. पण त्याच आवरणामुळे काय होतं की आपल्याला सूर्यापासून मिळणारी माहिती ही त्यामुळे काय म्हणायचं स्थगित होते किंवा म्हणजे काही गोष्टी थांबतात आपल्यापर्यंत पोचतच नाहीत आणि त्यामुळे काय होतं की प्रकाशामुळे आपल्याला सूर्याबद्दल जी माहिती मिळू शकते ती आपण बऱ्यापैकी आता मिळवलेली आहे. तर आपल्याला साधारण आता पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर पडायची गरज तर बाहेर पडायची गरज आहे हे लक्षात आलं आणि त्यामुळे पृथ्वीच्या बाहेर म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर पडून सूर्याचं निरीक्षण करावं असं वाटू लागलं लोकांना. अच्छा. तर आदित्य मोहिमेची साधारण सुरुवात कशी झाली पण मला वाटतं ना आदित्य मोहिमेबद्दल आपण नक्कीच बोलूया पण त्याच्या आधीचा थोडासा काळ आपण बघूया की वेगवेगळ्या कुठल्या मोहिमा सूर्याचं निरीक्षण करायला आत्तापर्यंत केलेल्या आहेत. म्हणजे आदित्य पहिली नाही आहे भारताची पहिली आहे बरोबर आहे पण ही एकूणच पहिली नाही आहे. तर साधारण 70च्या दशकापासून म्हणजे जेव्हा अवकाशात म्हणजे अंतराळवीर गेले होते आणि मग चंद्रावरच्या मोहिमा झाल्या वगैरे वगैरे एकूण म्हणजे अंतराळाबद्दल उत्सुकता त्याच्यासाठी लागणारं तंत्रज्ञान हे सगळंच विकसित होत होतं आणि त्यानंतर मग असा प्रयत्न झाला की आपल्याला म्हणजे सूर्य बघण्यासाठी जी काय उपकरण लागतात म्हणजे आपण त्याला वेधशाळा म्हणूया सौर वेधशाळा म्हणजे उदयपूरला जी आपली आहे ना त्याचं नाव उदयपूर सौर वेधशाळा असंच आहे आणि अशी एखादी वेधशाळा म्हणजे छोटी अर्थातच एवढी मोठी नाही आपल्याला पृथ्वीच्या बाहेर नेऊन तिथून आपल्याला जर सूर्याकडे बघता आलं तर आपल्याला जो प्रकाशाचा म्हणजे साधारण एक काय म्हणायचं एक इन्फ्रारेडपासून नियर अल्ट्राव्हायोलेट म्हणजे एवढ्या टप्प्याच्या त्याच्या बाहेरचं जर आपल्याला बघायला मिळालं तर फारच छान होईल आणि असा प्रयत्न पहिल्यांदा मला वाटतं 70च्या दशकात सुरू झाला आणि स्कायलॅब नावाचं एक अमेरिकेचं एक यान होतं. तर ते स्कायलॅब हे 1973 साली ते प्रक्षेपित झालं आणि ते पृथ्वीभोवती घिरट्या मारत होतं आणि ते त्या कक्षेमध्ये असताना सूर्याकडेच बघण्याचा त्याचा सतत प्रयत्न होता. मग त्याच्यानंतर मग मध्ये काही काळ असा गेला की फारसं काही झालं नाही पण मग नंतर पुढच्या 20 वर्षांमध्ये या आपण मी इथे यादी बनवलेली आहे तर त्या यादीत तुम्हाला दिसेल की एक 8-10-12 मोहिमा सूर्याकडे बघायला किंवा सूर्याचं निरीक्षण करायला सोडल्या गेल्या आणि याच्यामध्ये अजून एक असं दिसेल की याच्यातला बराचसा जो
खटाटोपाई किंवा प्रयत्न आहे हा नासाने केलेला आहे. अच्छा. आणि 1994 पासून पुन्हा त्याला गती मिळाली आणि आता साधारण दर 2-3 वर्षातून एकदा अशी काहीतरी एखादी मोहीम असते. आणि या ज्या मोहिमा आहेत त्या मोहिमा म्हणजे आता आपण पृथ्वीच्या बाहेर जायचं म्हणजे काय, तर पृथ्वीच्या भोवती पृथ्वीच्या म्हणजे जसे इतर उपग्रह असतात तसं पृथ्वीवरून थोडं उंचावर जायचं आणि घिरट्या मारत राहायचं आणि सूर्याकडे बघायचं. ही एक पद्धत असू शकते. म्हणजे अशा एका प्रकारे सुद्धा आपल्याला वातावरणाच्या बाहेर जाऊन जे बघायचं आहे ते बघता येऊ शकतं. पण मगाशी आपण जसं बोललो त्याप्रमाणे जे चुंबकीय क्षेत्र जे आहे तर ते चुंबकीय क्षेत्र खूप विस्तीर्ण आहे. अच्छा. आणि त्याच्या बाहेर जर गेलो तर आपल्याला ते जे कण आहेत म्हणजे प्रोटॉन्स आहेत किंवा बाकीचे जे काय सूर्याकडून बाहेर पडणारे जे चार्ज पार्टिकल्स बारीक कण जे आहेत ते जर बघायचे असेल तर बरंच लांब जायला लागतं. त्यामुळे या यादीत सुद्धा तुला दिसेल की काही उपग्रह पृथ्वीभोवती आहेत जे LEO म्हणजे लो अर्थ ऑर्बिट किंवा SSO म्हणजे सन सिंक्रोनस ऑर्बिट, GEO म्हणजे जिओ स्टेशनरी ऑर्बिट असे वेगवेगळे ऑर्बिट्समध्ये आहेत. पण काही जे आहेत त्याच्यामध्ये L1, L2 नाही L1, L4 असं काय काय लिहिलेलं आहे. तर हे L1, L4 या ठिकाणी गेलेले हे जे उपग्रह आहेत ते मात्र फारच वैशिष्ट्यपूर्ण आहेत. आणि आपलं जे आदित्य जे आहे जे आता L1 हां तर त्याच्या नावामध्ये जे L1 आहे ते असंच आहे की ते L1 या बिंदूवर किंवा या ठिकाणी ते जाऊन निरीक्षण करणार आहे. ते जे म्हणजे आदित्ययान जे आहे ते पृथ्वीभोवती फिरणार नाही आहे किंवा सूर्यापर्यंतही जाणार नाही. म्हणजे सूर्यापर्यंत जाणं हे शक्य नाही आहे. तरी या यादीमध्ये खाली जे दोन जे दाखवले आहेत पार्कर सोलर प्रोब आणि सोलर ऑर्बिटर हे मात्र सूर्याच्या बरेच जवळ जाणार आहेत पण ते नष्ट होणार आहेत म्हणजे तिकडे जवळ गेल्याने. पण बाकी हा जो L1 जो त्याच्यामध्ये दाखवलेला आहे तर L1 हा एक असा वैशिष्ट्यपूर्ण बिंदू आहे की जिथे जाण्यामध्ये बरेच फायदे आहेत. आणि आपलं आदित्य L1 हे अशाच प्रकारची नवीन आपण असं म्हणूया की एक सौर वेधशाळाच आहे की जी L1ला जाणार आहे. तर L1 हा पॉइंट आदित्यने निवडला का आणि L1 म्हणजे काय नेमकं याच्याबद्दल थोडीशी माहिती. बरोबर. तर ही सुद्धा बऱ्याच लोकांच्या मनात हे कुतूहल असतं. म्हणजे एक तर असं खूप लोकांना असं वाटतं की ही सौर मोहीम म्हणजे हे यान सूर्यापर्यंत जाणार. तर चंद्रयानाच्या बाबतीत कसं होतं की ते खरंच चंद्रावर गेलं पण हे काही सूर्यावर वगैरे जाणार नाही आहे. हे सूर्यापासून बरंच लांब राहणार आहे. पण नेमकं कुठे जाणार आहे तर त्याला भौतिकशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर L1 हा जो एक त्याला लॅग्रांज पॉईंट म्हणतात. तर त्या फर्स्ट लॅग्रांज पॉईंटला जाणार आहे. तर लॅग्रांज पॉईंट म्हणजे काय असतं की आता अशी आपण कल्पना करूया. कल्पना कशा म्हणजे आपल्याला माहिती आहे की सूर्य आणि पृथ्वी आहे आणि सूर्याभोवती पृथ्वी फिरते आणि त्या दोघांच्यामध्ये एक गुरुत्वाकर्षण आहे. तर आता आपण अशी कल्पना करूया की एक अशी जागा आहे म्हणजे या दोघांचं जे गुरुत्वाकर्षण आहे ते मध्ये त्या सूर्य आणि पृथ्वीला जोडणारी जी रेष आहे त्या रेषेवर वेगवेगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपण सूर्याच्या जवळ गेलो तर सूर्य जड आहे आणि आपण त्याच्या जवळ आहोत म्हणून त्याचं गुरुत्वाकर्षण जास्त असेल. पृथ्वीच्या खूप जवळ गेलो तर पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण जास्त असेल. सूर्यापासून लांब लांब गेलो त्याचं कमी होत जाईल. पण एक असा बिंदू येतो की जिथे दोघांचंही गुरुत्वाकर्षण हे नाही शून्य नाही सारखं असतं पण विरुद्ध दिशांनी असतं म्हणून शून्य होतं. तर असा जो बिंदू आहे त्याला लॅग्रांज पॉईंट 1 म्हणतात. पण असे आणखीन 4 बिंदू आहेत जिथे थोडंसं जरा ते गुंतागुंतीचं आहे कारण त्याच्यामध्ये जे अपकेंद्री बल असतं म्हणजे सेंट्रिफ्युगल फोर्स जो असतो तो पण लक्षात घ्यायला लागतो तिथे फिरणाऱ्या वस्तूचा. म्हणजे त्या आपल्या आदित्य जेव्हा तिथे जाईल तर त्याच्यावर एक सेंट्रिफ्युगल फोर्स असेल तर ते अपकेंद्री बल आणि गुरुत्वाकर्षण बल यांची बेरीज शून्य जिथे जिथे होईल त्यांना लॅग्रांज पॉईंट्स म्हणतात. आणि असे 5 लॅग्रांज या चित्रामध्ये आपल्याला दाखवलेत 5 लॅग्रांज पॉईंट्स आहेत. आणि त्या 5 पैकी जो L1 फर्स्ट लॅग्रांज पॉईंट आहे तो सूर्य आणि पृथ्वीला जोडणारी जी रेष आहे त्या रेषेवर आहे आणि तो पृथ्वीपासून सुमारे सूर्याच्या अंतराच्या 1% एवढ्याच अंतरावर आहे. म्हणजे काय आपण फार सूर्याच्या जवळ जाणार नाही आहोत. 1%चा पुढे जाणार आहोत पण तरीसुद्धा ते अंतर भरपूर आहे. ते अंतर सुमारे 15 लाख किलोमीटर आहे. तर पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटर आपण लांब जाऊ सूर्याच्या दिशेने जाऊ आणि त्या L1 पॉईंटचा म्हणजे लॅग्रांज 1 पॉईंटचा सर्वात मोठा फायदा असा की तिथे या दोन्ही जे आपले पिंड आहेत म्हणजे सूर्य आणि पृथ्वी यांचं जे गुरुत्वाकर्षण आहे ते शून्य होत त्यांची बेरीज शून्य होते.
त्यामुळे तिथे राहणाऱ्या किंवा तिथे असलेल्या उपग्रहाला फार कमी इंधनामध्ये फार कमी इंधन वापरून तिथेच स्थिर बऱ्यापैकी स्थिर राहता येतं आणि त्या बिंदूपासून सूर्यापर्यंत काही अडथळा नाही वाटत. त्यामुळे जितका वेळ ते तिथे राहील तितका वेळ ते सूर्याकडे बघत राहू शकतो. म्हणजे ग्रहणाची अडचण येणार नाही, कुठल्या दुसऱ्या ग्रहाची अडचण येणार नाही, तिथे दिवस किंवा रात्र असा काही प्रकार नाही, काहीच नाही. म्हणून तो L1 हा जो बिंदू आहे तो अत्यंत काय म्हणायचं महत्त्वाचा, फायद्याचा आणि या सगळ्या निरीक्षणासाठी अत्यंत सोयीचा असा बिंदू आहे आणि म्हणून त्याचं आदित्य L1 असं ते त्या मोहिमेचं वर्णन आहे. तर साधारण आदित्य L1 मध्ये काही उपकरणं आहेत ज्याच्यापैकी बहुतेक संस्थांचा सहभाग आहे. आपल्याकडे आयुका पुणे याचा सहभाग आहे, PRLचा सहभाग आहे आणि असे बरेचसे उपकरणं आहेत. तर त्या उपकरणांबद्दल थोडीशी माहिती. तर आधी म्हणजे एक आपण मगाशी बोललोच आहोत पण थोडीशी त्याची आपण एक उजळणी करूया की हा जो L1 बिंदू जो आहे तो 1% अंतरावर आहे, सूर्यपृथ्वीच्या 1% अंतरावर. हा जो बिंदू आहे तो पृथ्वीच्या वातावरणापासून तर लांब आहेच, पण जे चुंबकीय आवरण किंवा क्षेत्र आहे त्याच्यापासून सुद्धा पुष्कळ लांब आहे. त्यामुळे तिथे जाऊन आपण जर सूर्याचं निरीक्षण केलं तर आपल्याला काय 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 दिसू शकेल. प्रकाश तर दिसेलच, म्हणजे नेहमी आपल्याला दिसतो तो प्रकाश तर दिसेलच, पण त्याच्या व्यतिरिक्त सगळं इन्फ्रारेड, सगळं अल्ट्राव्हायोलेट, एक्सरेज, गॅमा रेज हे सगळे प्रकाशाचे प्रकार दिसतील. आणि त्या व्यतिरिक्त सूर्याकडून जे प्रोटॉन्स किंवा प्लाझ्मा जो बाहेर पडतोय त्याचं आपल्याला काहीही कुठेही अडथळा न येता किंवा ते त्याच्या मूळ स्वरूपात असं म्हणूया किंवा ज्याला इंग्लिशमध्ये प्रिस्टीन म्हणतो आपण, असं अशा अवस्थेत त्यांचं आपल्याला निरीक्षण करता येईल. त्यामुळे आदित्य यानामध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यानुसार त्याच्यामध्ये 7 वेगवेगळी उपकरणं त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत किंवा आहेत त्याच्यामध्ये. तर ती 7 उपकरणं कुठली कुठली आहेत तर त्यातली 2 जी उपकरणं आहेत जी मोठी आहेत, म्हणजे एकूण 7 आहेत त्याच्यापैकी 2 मोठी आहेत आणि बाकी लहान आहेत आणि बराच फरक आहे. म्हणजे त्यातलं जो एक आता या चित्रात आपल्याला दिसतंय कुठलं कुठलं आहे ते. तर सर्वात मोठं जे उपकरण आहे त्याचं नाव आहे व्हिज्युअल एमिशन लाईन कोरोनोग्राफ. तर हे VELC किंवा व्हिज्युअल एमिशन लाईन कोरोनोग्राफ हे म्हणजे सूर्याच्या भोवतीचं जे वलय आहे, कोरोना जो आहे, तर त्या कोरोनाचं निरीक्षण करणार आहे. म्हणजे जे आपण फक्त आपलं काय ग्रहण जेव्हा लागतं तेव्हा जो भाग बघायचा आपण प्रयत्न करतो तो भाग तिथे जाऊन या उपकरणाद्वारे बघितला जाईल. किंबहुना तिथे त्या उपकरणामध्ये अशी सोय की कायम सूर्याला ग्रहण लागेल अशी तिथे तबकडी बसवलेली आहे आणि त्याची कड बघितली जाईल आणि त्यामुळे कोरोनाचं म्हणजे काय म्हणायचं पूर्ण वेळ निरीक्षण तिथे होऊ शकते या VELCनी. आणि त्याच्यातून आपल्याला म्हणजे सूर्यावरचं जे सूर्यामध्ये म्हणजे जे काय चढाव उतार होत असतात त्याच्या एकूण कोरोना म्हणजे नाही चढाव उतार होताना आत होतात पण त्याचे परिणाम कोरोनामध्ये दिसतात, तर ते सरफेसवर ते बघितले जातील. त्याच्यानंतर दुसरं जे उपकरण आहे त्याचं नाव SUIT आहे, SUIT, सोलर अल्ट्राव्हायोलेट इमेजिंग टेलिस्कोप, SUIT. तर याच्यामध्ये जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहेत म्हणजे अतिनील किरण आहेत ज्यांची तरंग लांबी आपल्याला दिसणाऱ्या उजेडापेक्षा कमी असते आणि ते आपल्या वातावरणातून ते किरण जे असतात ते आपल्यापर्यंत पोचत नाहीत, येतच नाहीत, त्यांचं निरीक्षण करेल. म्हणजे आपल्याला सूर्याचं जे सामान्यपणे जे चित्र दिसतं त्याच्याशिवाय वेगळं चित्र दिसेल, कारण ते फक्त अल्ट्राव्हायोलेटच बघणार आहे. त्यातलं रेड बघणार नाही, इन्फ्रारेड बघणार नाही, व्हिज्युअल बघणार नाही, फक्त अल्ट्राव्हायोलेट बघेल. त्यामुळे वेगळ्या प्रकारचं चित्र मिळेल आणि त्या अल्ट्राव्हायोलेट इमेजिंगमुळे सुद्धा पुन्हा आपल्याला सूर्यामधल्या ज्या घडामोडी आहेत त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी कळतात. बाकीचे 2 जे आहेत ते एक्सरे स्पेक्ट्रोमीटर्स आहेत की त्याच्यामधून बाहेर पडणारे एक्सरे पण वेगवेगळ्या वेव्हलेन्थचे त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्या निरीक्षणासाठी आहेत. तर ही जे 4 पहिले जे आपण ज्यांच्याबद्दल बोललो ही 4ही उपकरणं सूर्याकडून बाहेर पडणारा प्रकाश किंवा जेव्हा मी प्रकाश म्हणतो मी सगळ्या प्रकारचं प्रारण आहे म्हणजे रेडिएशन जे आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, त्या प्रारणाचा अभ्यास वेगवेगळ्या भागात म्हणजे आपल्याला दिसू शकणाऱ्या व्हिजिबल भागामध्ये अल्ट्राव्हायोलेट, एक्सरे, इन्फ्रारेडचा असं वेगळं नाही आहे. त्या जे व्हिजिबल हे आहे त्याच्यातला काही भाग थोडासा इन्फ्रारेड आहे पण बाकी बराचसा इन्फ्रारेड नाही आहे.
जास्त भर अल्ट्राव्हायोलेटवर आहे. कारण इन्फ्रारेड जो आहे ना तो आपल्यापर्यंत पोचूही शकतो बराचसा, पण अल्ट्राव्हायोलेट अजिबात पोचत नाही. तर त्यामुळे जरा जास्त भर अल्ट्राव्हायोलेट आणि व्हिजिबलवर, कारण त्या कोरोनामध्ये खूप गोष्टी होत असतात, त्यामुळे त्याचा अभ्यास आहे किंवा त्याचं निरीक्षण आहे. पण याच्या व्यतिरिक्त 2 महत्त्वाचे किंवा वेगळे जे आहेत आणि ज्याच्यापैकी एक आम्ही बनवलेलं आहे, तर ते म्हणजे स्विस किंवा त्याचं ॲक्च्युली आस्पेक्स आणि पापा अशी दोन उपकरणं आहेत. तर मगाशी आपण सुरुवातीला असं म्हटलं की सूर्याकडून हे कण सगळे फेकले जातात, म्हणजे प्रोटॉन्स आणि अल्फा पार्टिकल. यांना एक सोलर विंड असं नाव आहे, बरं का. तर ते सोलर विंड हे पार्टिकल विंड असतो. म्हणजे जसा वारा पृथ्वीवर जसा वारा असतो तेव्हा नायट्रोजन आणि ऑक्सिजनचे मॉलिक्युल्स असतात, तर हे मॉलिक्युल्स नाही आहेत, हे प्रोटॉन्स किंवा अल्फा पार्टिकल्स आहेत आणि ते अत्यंत वेगाने सूर्याकडून बाहेर पडत असतात. त्यांना सोलर विंड म्हणतात. तर या कणांचं, हे चार्ज पार्टिकल्स आहेत, प्रकाश नाही आहे हा, त्यांच्या निरीक्षणासाठी आस्पेक्स आणि पापा असे 2 आहेत. तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स, अल्फा पार्टिकल्स, इतर जे आयन्स असतील, म्हणजे उदाहरणार्थ लोखंडाचे आयन्स असू शकतात, कॅल्शियमचे असू शकतात, मॅग्नेशियमचे असू शकतात, तर हे सगळे जे आहेत हे आपल्याला ट्रेस करता येतील. शेवटचं जे त्याच्यामध्ये उपकरण आहे, 7वं उपकरण, त्याचं नाव मॅग आहे आणि ते मॅग्नेटिक ॲनालायझर आहे. म्हणजे मॅग्नेटिक ॲनालायझर म्हणजे काय, मॅग्नेटिक प्रोब आहे म्हण, की जिथे त्या L1 बिंदूला, अर्थात ही जी वेधशाळा आहे किंवा हा जो उपग्रह आहे तो जिथे असेल, म्हणजे तो काय स्थिर नसणार, थोडा फिरत राहील काहीतरी असं, तर वेगवेगळ्या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र तिथे सूर्यामुळे जे चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं ते किती असेल, कसं असेल हे मोजण्यासाठी ते मॅग उपकरण आहे. तसा एकूण 7 उपकरणांची ही वेधशाळा. खूपच सुरेख सर. त्याच्यामधील स्विस उपकरणामध्ये आपल्या टीमचा मोठा सहभाग आहे, तर त्याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती आम्हाला सांगाल का? हो, नक्की. तर त्या उपकरणाबद्दल सांगण्यापूर्वी थोडंसं मी सूर्यातल्या कुठल्या प्रक्रिया आपल्याला समजून घ्यायच्या आहेत हे आधी बघूया, म्हणजे मग ते उपकरण काय आहे हे आपल्याला थोडंसं जास्त जरा बरं कळेल. तर सूर्याच्या आत हायड्रोजन प्लाझ्मा स्वरूपात आहे, म्हणजे प्रोटॉन्स आहेत आणि तापमान खूप जास्त आहे. त्यामुळे या प्रोटॉन्सची एकमेकांशी टक्कर वारंवार आणि खूप घनदाट आहे. म्हणजे असं नाही की एक प्रोटॉन इथे आणि दुसरा खूप लांब आहे, खूप दाटीवाटीने आहे. तर त्या प्रोटॉन्सची आपापसात टक्कर होत असते आणि प्रोटॉन्सची जेव्हा आपापसात टक्कर होते, त्यांची जर पुरेशी ऊर्जा असेल तर त्याच्यातून पुढे न्यूक्लिअर रिॲक्शन्स होतात, म्हणजे नाभिकीय ज्या असतात प्रक्रिया, अभिक्रिया असतात त्या होतात. आणि त्याच्यातून खरं म्हणजे प्रोटॉन्सपासून सुरुवात होऊन वेगवेगळे जे आपली मूलद्रव्य आहेत, म्हणजे हिलियम आहे, लिथियम आहे, बोरॉन, बेरिलियम, म्हणजे तो जो क्रम आहे आपला पूर्ण, तर त्या क्रमाने ते सगळी मूलद्रव्य यांची निर्मिती ही प्रोटॉन्सपासून सुरू होते आणि त्याला न्यूक्लिओसिंथेसिस म्हणतात. आणि जी काय सगळी मूलद्रव्य आहेत ती अशा प्रकारे सुरू झालेले आहेत असा एक आपला अंदाज आहे. आणि ते सूर्याच्या बाबतीत किंवा इतर जे आणखीन सूर्यापेक्षा मोठे जे तारे आहेत त्यांच्या बाबतीत हे दिसून आलेलं आहे की जर तुम्ही शोधलं थोडंसं विकिपीडियावर किंवा असं काही, तर प्रोटॉन सायकल किंवा प्रोटॉन चेन आणि CNO चेन अशा 2 रिॲक्शन्स असतात की याच्यामधून वेगवेगळे मूलद्रव्य तयार होण्याचं ती जी प्रक्रिया आहे प्रोटॉन्समध्ये आपापसात त्यांच्या टकरी होऊन, तर ही त्याची सुरुवात असते. आणि सूर्यावर हे मोठ्या प्रमाणात होत असतं आणि त्या 2 प्रोटॉन्सपासून सुरुवात होऊन त्याच्यापासून टप्प्याटप्प्याने अल्फा पार्टिकल्स म्हणजे हिलियमचा जो केंद्रक आहे, तर किंवा हिलियमची नाभी आहे त्याची निर्मिती होते. मग आता हे असं आहे म्हटल्यावर सूर्याच्या गाभाऱ्यात किंवा सूर्याच्या मधल्या भागात सुद्धा अगदी मी आतपर्यंत जाण्याची गरज नाही, सर्वत्र प्रोटॉन्स आणि अल्फा पार्टिकल्सची संख्या भरपूर आहे. हे त्याच्यावरून उघड आहे. आणि त्यांची ऊर्जा खूप असल्यामुळे जसं पाणी उकळतं ना की वाफ बाहेर पडते, तसे हे सुद्धा कण असे फेकले जातात, बाहेर पडतात. आणि त्याच्या सूर्याच्या अवतीभोवती त्याला अडवणारं दुसरं काही नाही, त्यामुळे ते सरळ रेषेत बाहेर पडतात. पण ते तितकं सरळ नाही आहे, म्हणजे कारण काय होतं की ते चुंबकीय क्षेत्र पण आहे. त्यामुळे ते जे कण बाहेर पडतात तेव्हा
सरळ बाहेर पडण्याचा प्रयत्न असतो, पण चुंबकीय क्षेत्रामुळे त्यांना काहीतरी असं त्याची दिशा बदलते किंवा ऊर्जा बदलते, असं काय काय होत असतं, पण ते बाहेर येतात. तर हे जे बाहेर येणारे कण आहेत, तर तो L1 पॉईंट जो आहे, जो निवडला गेलेला आहे, त्या L1 पॉईंटपर्यंत त्यांना पोचायला जवळजवळ काही अडथळा नाही आहे. आणि त्यामुळे त्या तिथे बसून या कणांचा अभ्यास करणं हे प्राप्त आहे. कारण ती अशी एक संधी आहे की जे आपण पृथ्वीवर राहून करूच नाहीच करू शकत. म्हणून ते स्विस जे उपकरण आहे ते त्या हेतूने बनवलं गेलेलं आहे की आपण सूर्याकडून येणाऱ्या प्रोटॉन्स आणि अल्फा पार्टिकल्सचं निरीक्षण करावं, आणि त्याचा उपयोग मग आपल्याला सूर्य समजून घेण्यासाठी कसा करून घेता येईल. सर, स्विस उपकरणाबद्दल त्याची काही वैशिष्ट्ये वगैरे? बरं. तर आता स्विस उपकरण हे केवढं असेल असं वाटतं? सर, आता आदित्य म्हणजे त्यातल्या त्यात रॉकेट एवढं मोठं आहे आणि त्यात आदित्य त्या छोट्याशा टोपीमध्ये बसलेला आहे आणि त्यात आपण 7 उपकरणं टाकलेली आहेत. तर साधारण मला वाटतं 100-1 किलो वगैरे असावं असं माझा अंदाज आहे. बरं, ठीक आहे. तर 100 किलो हा जो तुझा आकडा सांगितला हा खूप मोठा आहे. अच्छा. खूप छोटं उपकरण आहे. तर त्यातलं जे मी मगाशी म्हटलं 7 उपकरण आहेत, त्यातलं जे VLC आहे ते मोठं आहे. त्याचं वजन मला वाटतं काहीतरी 1.5 पावणे 200 किलो आहे. सूट जे आहे ते तू म्हणतेस तसं काहीतरी 70-80 किलोच्या आसपास असं काहीतरी आहे. आणि आमचं हे जे स्विस किंवा आस्पेक्सचा जो भाग स्विस म्हणून आहे त्याचं वजन फक्त 13 किलो आहे. पण या 13 किलोच्या उपकरणामधून आपल्याला या प्रोटॉन्स आणि अल्फा पार्टिकल्सचं निरीक्षण करायचं आहे. तर कशा प्रकारचं निरीक्षण करायचं म्हणजे त्याचा मी फार सविस्तर ते काही सांगत नाही कशा प्रकारे केलं जाईल, कारण ते जरा जास्तच गुंतागुंतीचं आहे आणि असं पटकन सांगता नाही येणार. पण म्हणजे हे साधारण असं एवढं 35x40 सेंटीमीटरचा त्याचा पाया आहे आणि तसं एका टॉवरवर उभं करून त्याला वेगवेगळ्या बाजूनी निरीक्षण करण्याची आहे. त्याची छोटी उपकरणं आहेत आणि सूर्यापासून येणाऱ्या वेगवेगळ्या दिशांनी येणाऱ्या कणांचं ते सतत निरीक्षण करू शकेल. म्हणजे मुख्यत्वे बरेचसे कण ते सूर्याकडूनच येणार आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण त्या चुंबकीय क्षेत्रामुळे ते वळून दुसरीकडून येऊ शकतात, त्यांच्या ऊर्जेमध्ये बदल होऊ शकतो. आणि हे सगळं हे जे बदल आहेत ते बघण्याचा प्रयत्न या यंत्रातून होईल. म्हणजे त्यांची ऊर्जा किती आहे ते कळेल, अल्फा म्हणजे ऊर्जा किती आहे ते कळेल, त्यांची दिशा कळेल, अल्फा पार्टिकल्स किती आहेत, प्रोटॉन्स किती आहेत, त्यांचं जे गुणोत्तर आहे म्हणजे अल्फा पार्टिकल्स वाढले का प्रोटॉन्स कमी झाले का, असे हे जे काय बदल होत असतील ते आपल्याला त्याच्यातून कळतील. आणि जवळजवळ म्हणजे अगदी सगळ्या नाही पण बऱ्याच दिशांनी येणाऱ्या कणांचा अभ्यास याच्यामध्ये करता येऊ शकतो. आणि त्याचं महत्त्व असं आहे की फक्त सूर्याकडून येणारे जे कण आहेत त्याच्यातून आपल्याला काही गोष्टी कळतात, पण फिरून येणारे वेगळ्या दिशांनी येणारे कणांमधून आपल्याला आपले जे अंदाज आहेत सूर्याच्या चुंबकीय क्षेत्राबद्दल, त्या सोलर विंडबद्दल, हे सगळे तपासून बघता येऊ शकतात, म्हणजे येऊ शकतील अशी आमची आशा आहे. राईट. तर मला हे विचारायचं आहे की जितके पण आपण उपकरणं आहेत जी आपण आदित्य यानावरती आपण ठेवली आहेत, साधारण त्याच्यावरती सोन्याचं एक शीट म्हणू किंवा तर सोनं वापरण्याचं काही वैशिष्ट्य, आणि अजून एक असं की सूर्याचं तापमान एवढं आहे आणि आपण लॅग्रांज पॉईंट निवडला आहे आदित्यसाठी, तर मग त्याच्यामध्ये असे काय घटक आहेत ज्याच्यामुळे तो सूर्याच्या तापमानामुळे वितळणार नाही किंवा त्याच्यासाठी आपले काय प्रयत्न आहेत? तर हा प्रश्न चांगला आहे, कारण असं आपल्याला असं वाटतं की आपण सूर्याच्या जवळ गेलो की आपण आणखीन गरम होईल. तर हे अगदी बरोबर आहे. पण काय माहिती आहे का की त्या पूर्ण उपग्रहाला जर आपण एक सोन्याचा मुलामा दिला की सोन्याची एक चादर त्याच्यावर चढवली, तर सोनं एक असं हे आहे काय म्हणजे असा पदार्थ आहे किंवा असं मूलद्रव्य आहे की ज्याच्यावर कुठल्याही जवळजवळ कुठलीही रासायनिक क्रिया होत नाही. म्हणजे त्याच्यावर कलंक लागत नाही ना, काळवंडत नाही सोनं किंवा ऱ्हास होत नाही सोन्याचा. तर बाहेरच्या वातावरणामध्ये जिथे बरंच म्हणजे आपल्याला असं वाटतं की म्हणजे आपल्याला माहिती आहे की वातावरणाच्या बाहेर गेलं की बऱ्याच धोकादायक गोष्टी असू शकतात, त्यातल्या काही गोष्टींपासून हे संरक्षण देण्यासाठी म्हणून आहे, रेडिएशनचा परिणाम कमी व्हावा. आणि दुसरं असं की सोनं चमकतं ना, तर त्याच्या चमकीमुळे काय होतं की बराचसं जे प्रारण आहे सूर्याकडून येणं ते परावर्तित होईल, त्यामुळे ते आतल्या ज्या वस्तू आहेत त्या कमी तापतील, म्हणजे अजिबात तापणार नाही तसं नाही, कमी तापतील. आणि गंमत अशी आहे की त्या L1ला गेल्यावर
सूर्याच्या दिशेने ज्या वस्तू म्हणजे सूर्याचा उजेड थेट ज्या भागांवर पडतो ते भाग तापतील, पण मागचे म्हणजे जे अंधारात आहेत, पण वातावरण नसलं की आपल्याला कशी सवय आहे की इकडे उजेड असतो, इकडे उजेड असतो, इकडे उजेड, सगळीकडे उजेड असतो जेव्हा सूर्य आकाशात असतो तेव्हा. पण जर वातावरण नसेल तर सूर्य ज्या दिशेला असेल फक्त त्या दिशेने येणाराच फक्त उजेड असतो, इतर दिशांनी उजेड येत नाही, अंधार असतो. त्यामुळे या आदित्ययानाच्या बाबतीत सुद्धा असं होणार आहे की सूर्याच्या दिशेने तोंड केलेला जो भाग आहे तो तापेल, मागचा गार राहील. तर याचा त्या यानावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो इतक्या तापमानातल्या फरकाचा. त्यामुळे त्याच्यामध्ये अशी व्यवस्था आहे की याच्यामुळे ते तापमान फार त्याच्यामध्ये फरक राहणार नाही आणि त्याला जो मुलामा दिलेला आहे त्यामुळे बरंचसं प्रारण हे परावर्तित होईल, अशा दृष्टीनेही त्याचा उपयोग केला की तसा विचार केला गेलेला आहे. आणि दुसरं म्हणजे की त्याच्यामध्ये वापरले गेलेले जे धातू आहेत किंवा ज्या इतर वस्तू आहेत, म्हणजे एकच धातू नाही आहे, अनेक धातू वेगवेगळे आहेत, काच आहे, अनेक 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 त्याच्यामध्ये घटक आहेत, अनेक पदार्थ आहेत. त्या सगळ्याच पदार्थांच्या बाबतीत असं आहे की ते एवढ्या जास्त तापमानाला, म्हणजे एवढ्या जास्त म्हणजे काय अगदी 100 किंवा 200 डिग्री जाणार नाही आहे, ते तापमान नियंत्रित राहावं याच्यासाठी त्याच्यामध्ये व्यवस्था आहे. पण तरीसुद्धा त्या तशा वातावरणामध्ये, नसलेल्या वातावरणामध्ये आणि एवढ्या तापमानाला सगळ्या वस्तू कार्यरत राहतील अशा प्रकारेच त्यांची निवड केली गेलेली आहे आणि खूप गुंतागुंतीचं आहे. सर, तर ही छोटीशी वेधशाळाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तर आदित्य L1चा मुख्य हेतू काय, किंवा त्याने आपण सूर्याचा कशा प्रकारे अभ्यास करू शकतो याच्याबद्दल एक थोडीशी माहिती. तर मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जी 7 वेगवेगळी उपकरणं आहेत, तर त्या 7 उपकरणांच्या जे वेगवेगळे हेतू आहेत, वेगवेगळे उद्दिष्ट आहेत. आणि एक असं म्हणूया आपण की ज्या गोष्टी आपल्याला पृथ्वीवरून दिसू शकत नाहीत किंवा ज्या आपल्याला क्वचितच दिसू शकतात ग्रहणाच्या वेळेस वगैरे, तर अशा सगळ्या गोष्टींचं आपल्याला सलग 5 वर्ष निरीक्षण करता येणार आहे या वेधशाळेमुळे, आदित्य वेधशाळेमुळे. आणि त्याच्यातून म्हणजे जे आपले आडाखे आहेत सूर्याच्याबद्दलचे, म्हणजे सूर्याच्या निर्मितीबद्दलचे किंवा सूर्याच्या मध्ये होत असलेल्या प्रक्रियांबद्दलचे वगैरे, तर हे सगळे जे आडाखे आहेत ते आडाखे आपल्याला तपासून बघता येतील आणि म्हणजे काही नवीन माहिती मिळण्याची शक्यता आहे की ते विशेषतः तो जो एक ज्याला सोलर डायनॅमो म्हणतात की सोलर विंड आहे, सोलर डायनॅमो आहे, किंवा कोरोनल मास इजेक्शन्स म्हणजे सूर्यापासून जे वस्तू म्हणजे कण जे फेकले जातात, बाहेर पडतात, किंवा सोलर फ्लेअर्स म्हणजे हे कोरोनल मास इजेक्शन म्हणजे वस्तू नाही, कण जेव्हा बाहेर फेकले जातात तेव्हा उजेडसुद्धा त्याच्यातून बाहेर पडणारा कमी जास्त होतो किंवा एकदम वाढतो, सूर्य रागावल्यासारखा आपण दिसू शकतो. तर यांच्या मागची कारणं काय आहेत किंवा ते म्हणजे असं होणार आहे किंवा नाही याचा अंदाज बांधणं, म्हणजे थोडक्यात जसा हवामानाचा अंदाज असतो तसा सूर्याच्या बाबतीतला सूर्याच्या हवामानाचा अंदाज आपण लावू शकू का, याच्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. आणि आणखीन एक म्हणजे मगाशी जसं आपण त्या चित्रात बघितलं की ऑरोरासारखे जे प्रकार होतात, तर गंमत अशी आहे की ऑरोरासारखे छान दिसणारे प्रकार तर असतातच, पण जेव्हा हे म्हणजे कोरोनल मास इजेक्शन होतं, म्हणजे काहीतरी असं खूप मोठ्या प्रमाणात सूर्याकडून बाहेर फेकलं जातं कण, किंवा सोलर फ्लेअर्स येतात, त्याला या सगळ्याला मिळून सोलर ॲक्टिव्हिटी म्हणतात. आणि ती ॲक्टिव्हिटी वाढली, म्हणजे सूर्य उत्तेजित झाला, रागावला सूर्य, तर ते जे कण असतात त्यांची ऊर्जा पण वाढलेली असते आणि ते पृथ्वीच्या वातावरणावर येऊन आदळतात. आणि असं लक्षात आलेलं आहे की हे जेव्हा होतं तेव्हा आपल्या वातावरणात बऱ्याच घडामोडी होतात, म्हणजे उलथापालच होते इतकी की आपल्या म्हणजे पृथ्वीच्या भोवती जे उपग्रह आहेत की जे पृथ्वीभोवती फिरत आहेत त्यांच्याशी आपला संपर्क तुटतो, किंवा विमानांशी संपर्क तुटू शकतो, किंवा काही भागांमध्ये म्हणजे फार तुरळक पण तरी असं होतं की पृथ्वीवर सुद्धा ज्या दळणवळणाच्या ज्या तारा आहेत किंवा विजेच्या तारा आहेत त्यांच्यावरही याचा परिणाम होतो. तर जर आपल्याला ह्या म्हणजे सौर हवामानाचा जर काहीतरी अंदाज बांधता आला तर अशा ज्या घटना पृथ्वीवर होतात त्यातल्या अर्थात फार मोठ्या प्रमाणात त्याच्यापासून हानी होते असं लक्षात नाही आलेलं, पण जर सोलर ॲक्टिव्हिटी वाढली तर ती शक्यता आहे.
आणि त्याच्याबद्दलचे अंदाज किंवा त्याच्याबद्दलची काहीतरी पूर्वसूचनासुद्धा याच्यातून पुढे मागे, अगदी लगेच मिळेल असं नाही, पण पुढे मागे मिळू शकण्याची एक शक्यता आहे. तर अशा प्रकारे मी त्याला बऱ्याच बाजू आहेत. अशी अपेक्षा आहे की हे सगळं आपल्याला हळूहळू कळायला याची लागेल. माहिती मिळेल. तर सर, मला खात्री आहे की आदित्य मोहीमच नाही तर पुढच्या अनेक सूर्याच्या मोहिमा यशस्वीरित्या पार पडतील आणि तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल मी धन्यवाद देते.